श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज जो मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे हा मंत्र केवळ मंत्र नाही तर तुमचे सुख संपत्ती आणि नशिबात काहीतरी मोठा चमत्कार घडवणारी त्या बंद दरवाजाची चावी आहे हा मंत्र साक्षात त्या ब्रह्मांड नायकाचा मंत्र आहे ज्याच्या नुसत्या नावानेच पूर्ण विश्व आणि पूर्ण ब्रह्मांड व्यापले आहे तो ब्रह्मांडाचा नायक म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ महाराज हे नाव आपल्याला ऐकले की आपल्याला एक शब्द आठवतात अशक्य ही शक्य करतील स्वामी पण त्याचप्रमाणे अशक्य गोष्टीसुद्धा अशक्य करतात फक्त त्यांचे नामस्मरण त्यांच्या मंत्राचा जप केला पाहिजे त्यांचे सतत नामस्मरण केले पाहिजे सदैव तुम्ही त्यांना जर लक्षात ठेवलात तर ते तुम्हाला कधीही विसरणार नाहीत तुमचा हात कायम धरून ठेवतील आणि हा मंत्र काही साधा मंत्र नाही हा मंत्र म्हणजे साक्षात एक दैवी शक्ती आणि दैवी ऊर्जेने भरलेला मंत्र आहे या मंत्रात इतकी शक्ती आहे की अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवण्यासाठी हा मंत्र तुमच्यासमोर आला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यासमोर आला आहे म्हणजे आज तुमचे नशीब उजळल्याशिवाय राहणार नाही त्या ब्रह्मांड नायकाने तुम्हाला लाखो करोडो लोकांमधून निवडले आहे आज स्वामी समर्थ महाराजांचा कृपाहस्त तुमच्या डोक्यावर ठेवला जाणार आहे आणि आज तुम्ही जी काही इच्छा मागाल ती पूर्ण होणार आहे तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप श्रीमंती खूप धन खूप समाधान हवे असेल तर हा एक मंत्र तुमच्या घरामध्ये लावून ठेवा कारण हा मंत्र जो कोणी ऐकतो तो, तो भिकारीसुद्धा श्रीमंत होतो कारण स्वामी समर्थ महाराज केवळ तुम्हाला संकटातूनच बाहेर काढून तुमचे रक्षण करत नाही तर त्याचबरोबर तुमचे घर धन धान्य आणि संपत्तीने भरून टाकतात कारण ते चार सृष्टीचे पालन पोषण करतात मग आपल्या भक्तावर आलेले संकट ते कसे पाहू शकतात त्यामुळे तुमच्या आज सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत फक्त हा एक स्वामीचा मंत्र तुमच्या घरात लावून ठेवा आणि मग बघा चमत्कार तुमच्या आयुष्यात नाही चमत्कार झाला तर मग सांगा स सा, साऱ्या जगाने जर तुमची साथ सोडली असली तरी स्वामी तुमचे साथ कधी सोडणार नाहीत आणि जो कोणी स्वामीचा हात धरतो त्याला इतरांचे पाय पकडण्याची सु वेळ येणार नाही कारण स्वामी समर्थ महाराज आपल्या मुलांवर आईप्रमाणे प्रेम करतात त्यामुळेच तर त्यांना स्वामी आई असे म्हटले जाते जेव्हा स्वामी समर्थ महाराजांचा वरदस्त आपल्या डोक्यावर पडतो तेव्हा अशक्य गोष्टीही शक्य होतात स्वामींनी जसे आपल्या प्रिय भक्त बसप्पाला त्याच्या नामस्मरणावर प्रसन्न होऊन त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन धनप्राप्ती करून दिली होती ही कथा आपण स्वामीचरित्रामध्ये ऐकलीच आहे मग त्यांचे स्वामीचे स्वामीचरित सारामृत हे ग्रंथ वाचले आणि त्यांचे नामाचा मंत्र जप केला तर अशक्य गोष्टी शक्य झाल्याशिवाय राहणार नाहीत तुम्ही फक्त त्यांचे नामस्मरण करत राहा मग तुमच्या आयुष्यातील संकट ते दूर करण्यासाठी तुमच्या पाठीशी सदैव उभे आहेत फक्त त्यांना एकदा हाक मारा ते लगेच धावून येतील कारण एक हाकेच्या अंतरावरच ते आपली वाट पाहत आहेत त्यामुळे अधिक उशीर क कर न करता हा एक मंत्र तुमच्या घरामध्ये लावून ठेवा आणि त्यांचे मोकळ्या मनाने स्वागत करा हा मंत्र म्हणजे साक्षात त्या परमेश्वराने तुम्हाला दिलेला आशीर्वाद आहे हा आशीर्वाद तुम्ही नाकारू नका हा मंत्र तुम्ही जेव्हा ऐकायला सुरुवात कराल तेव्हापासूनच तुमच्या नशिबाचे फासे बदलायला सुरू होतील तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख सर्व संकटे दूर निघून जातील आणि तुमच्या आयुष्यात सुख शांती समाधान हे कायम टिकण्यासाठी तुमच्या घरामध्ये येतील आणि तुमच्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती वाईट शक्ती नजरबाधा निघून जाईल आणि तुमचे घर सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल आणि हीच सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये दैवी शक्तीच्या रूपात येऊन तुमचे घर धनधान्याने द्धन भरून टाकेल स्वामी समर्थ महाराज तुम्हाला एवढे धन एवढी संपत्ती आणि सुख शांती समाधान एवढे देतील की तुमची सात पिढ्यासुद्धा त्यांच्या वाचून वंचित राहणार नाहीत आज तुम्ही या चालू क्षणाला जी काही इच्छा मागाल ती पूर्ण होणार आहे आज तुमच्या आयुष्यातील दुःखाचा शेवटचा दिवस आहे त्यामुळे अधिक उशीर न करता हा एक मंत्र तुमच्या घरामध्ये तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा आणि मग बघा चमत्कार तुमच्या आयुष्यात खूप मोठे आणि काहीतरी महान घडल्याशिवाय राहणार नाही तर मंडळी अधिक उशीर न करता हा एक मंत्र ऐकायला सुरुवात करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यातील चमत्कार कसा होतो अशक्य गोष्टी ही शक्य कशा होतात तर मंडळी तो चमत्कारिक मंत्र काही असा आहे ॐ श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 ी सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 सर्वेश्वराय श्री स्वामी रे। समर्थाय नमो नमः ॐ श्री सर्वेश्वराय श्री स्वामी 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 समर्थाय नमो नमः ॐ ॐ श्री सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः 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 ी सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ी सर्वेश्वराय श्री स्वामी समर्थाय नमो नमः ॐ श्री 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 सर्वेश्वराय श्री स्वामी